स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भातील या निवडणुकांसंदर्भात आज सुनावणी होण्याची शक्यता आहे। सुप्रीम कोर्टात होणाऱ्या सुनावणीकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय। न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होण्याची शक्यता आहे। रखडलेल्या पालिका निवडणुकांना मुहूर्त मिळणार की पुढील तारीख मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे। तर निवडणूक प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था किती आहेत पाहूया। एकूण महापालिका 29 आहेत आणि मुदत संपलेल्या महापालिका देखील 29 आहेत। एकूण नगर परिषदा 243 आणि मुदत संपलेल्या नगर परिषदा 228। एकूण नगर पंचायती 142 आणि मुदत संपलेल्या नगर पंचायती 29। एकूण जिल्हा परिषदा 34, मुदत संपलेल्या जिल्हा परिषदा 26। एकूण पंचायत समिती 351 आणि 289 पंचायत समितींची मुदत संपलेली आहे।